धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् स्वाहा नारायणाय विद्महे वासुदेवाय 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 धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् स्वाहा ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् स्वाहा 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 ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् स्वाहा नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् स्वाहा ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् स्वाहा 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 ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् स्वाहा नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् स्वाहा ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् स्वाहा नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् स्वाहा ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् स्वाहा नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् स्वाहा ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् स्वाहा नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् स्वाहा ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् स्वाहा नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् स्वाहा ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् स्वाहा नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् स्वाहा ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् स्वाहा नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु
विष्णु प्रचोदयात् स्वाहा नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि
निर्माण
भ्यो नमः व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः। ओम रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः। ओम उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युर्नमाम्यहं। कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः। ओम हस्तद्वयेन कमले धारयन्ति स्वलीलया हारनूपुरसयुक्तां लक्ष्मी मध्योमार्ततुल्यवेगं जितेन्द्रियं आतात्मजवानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। ब्रह्मान्ताः गुरुः साक्षात् इष्टं दैवं श्रियपतिः आचार्याः श्रीमदाचार्य संतु मे जन्मजन्मनि। हंगा विराजमान जावन आशिल्ले श्री भगवान वेदव्यासाक तशींची आमगे संस्थान आराध्य व्यास रघुपती नरसिंह देवाक स्मरण कोर घेवन यादभेन स्वाम्याले देखून आरंभ कोर घेवन सर्वेची श्री मठाचे यदी परंपरेक नमन कोर घेवन तशींची आमकां सगळे समाजा उद्धारा खातीर जावन अहोरात्री देवाल्यागी प्रार्थना करतशी आमकां उद्धार केलो तसले परमपावन आमगेले मालगड स्वाम्याले दिव्य चेतनाक वंदन कोर घेवन तशींची मठाधिपती जावन आशिल्ले आमगेले संयमी स्वाम्याले सन्निधानांत वंदन कोर घेवन एक दोन उत्तर उलोवच्याक आश पावता। आमगेल्या श्री काशी मठाचे यती परंपरेंत विशेष जावन घेवन आमकां देवस्वरूप जावन घेवन मनुष्या रुपार येवन अनुग्रह केल्ले आमगेल्या मालगड स्वाम्याले विशेष आसता। आमगे समाज उद्धार जावका, आमगे समाज बरेपण जावका, केवल समाज मात्र न्ही सगळे भारत देशाक अभ्युदय जावका देवान अनुग्रहान करतना ज्ञानभय दिवका म्हणून उद्देशान करतना हांगा प्रतिश्ठापन केलें तसलें भव्य जावन आशिल्लें रम्य जावन आशिल्लें वेदव्यास मंदिरान तंत्वी काही विशेष जावन घेवन चतुर्वेदाचार्यांक प्रतिष्ठापन करून घेवन घेवन प्रतिवर्ष प्रतिष्ठा वर्धंतीक सम जावन घेवन घेवन हांगा 5 दिवसाचें चलतसलें आगम हवन पूजन तशींची विशेष जावन आशिल्लें सर्वे समाजान वट्टू मेळून आराधन करता म्हणून खातीर जावन घेवन व्यासोपासना तशींची नाना रितीच्या दिवसाक प्रतिष्ठाच्या वर्धंतीच्या पर्वकालाचेरी स्वामेल आस्तून जेवचे आशिल्लें क्षीराभिषेक तशींची पवमानाभिषेक गंगाभिषेक तशींची यज्ञाचे लघुविष्णू यज्ञाचे पूर्णाहुती स्वाम्यान आमकां अनुग्रह केलो आस स्वाम्यान आमचेर दय दवरलेलो आस आनी स्वाम्यान सांगिल्लें आस की आमगेल्या ह्या मठाची प्रतिश्ठा वर्धंती मात्र न्ही सगळेची रथोत्सव कशी देवळांत चलतगी तो रथोत्सव हांगा हे वेदव्यास मंदिरांत हरिद्वार क्षेत्रांत चलत तसली हें कार्य तशी जावन घेवन आयज दिवसाक विशेष रितीन देवाला आराधना करून घेवन समय सर्वे समाजा बरेपणा खातीर देवाला मागून घेवन घेवन स्वाम्याला आशिर्वाद घेवत आसलो दिवस खंयची एक कालगट्टांत पुराणान जाल्यार आमी सकळ रशिकुला दाखोवन आयिल्लें नंतरलें सत्य एक एक गोत्राक एक एक ऋषिमुनी वचून घेवन ऋषिकुलान दाखोवन आयिल्ले तसल त्या ऋषिमुनी युगा युगांतरान घेवन देवाक साक्षात करचे खातीर जावन घेवन हेची सप्तश्रोत्र म्हणटा ती 7 कवल जावन आयिल्ले तसले ह्या गंगा तटा कचेरी गंगा तिरेचेरी तपस इत्यादी करून घेवन आमच्या समाजाक उद्धारा खातीर जावन तशीं जगत्या बरेपणा खातीर जावन घेवन देवाल्या मागून सार्थक पाविल तसले आमगेले ऋषिवर्य तेचे कुलांत आमी गौड सारस्वत ब्राह्मण जन्म येवन घेवन आमगेल स्वाम्याल अनुग्रहान आमगेल स्वाम्याल दयेन करतना कितली एक योग आयज दिवसाक आमकां हेची खंयची एक कालगट्टांत आमगेले ऋषिवर्यान तपस केल्या जाग्यारी आयच्या दिवसाक ते वेदव्यासाल्या सन्निधानांत हवन पूजन तसले व्यासोपासन कसले एक योग्यता आमकां स्वाम्याल अनुग्रहान करतना मेळ्ळ्या म्हणटाना निजावन जाल्यार आमगेल्या शतमानांत आमी धन्य म्हणटाना आसली ह्या पुण्य पर्वकालाचेर गिना आयज दिवसाक श्री वेदव्यासाल्या प्रतिष्ठा वर्धंती महोत्सवाक तांतूय आमकां की विशेष दिवस कसं म्हळ्यार आमगेल्याची
सारस्वत समाजाचे अनेक धर्मपीठा चित्रापूर मठाधीश हांगा मोक्काम आसती 2-3 दीस दाखोवन आमगेले सोम्याल ओट्ट मेळून घेना तांणी जाल्यार अत्यंत देवालय हांगाचे कार्य पळोवन घेवन संतोष पाविल्लो आसा ती तांगेले जाल्यार आशिर्वाद आमगेले सर्वे सारस्वत समाजाक मेळ्ळलो आसा आयच्या दिवसा जाल्यार हांगा ह्या क्षणाक उभय सोम्यान येवन घेना वेदव्यास देवाक अभिषेचन तशींची पट्टकाणीक तशींची महापूर्णावतीचे त्या कार्यांत तो भागी जावचे आसा ती निजावन जाल्यार आमगेले सारस्वत समाज गौड सारस्वत समाज अति धन्य आयज दिवसाचे ह्या पर्व कालाचेरी हांगाक येवच्याक पावन नासले अनेक आमगेले समाज वर्ग आसच्या पुरो तुमी यूथ ऑफ GSB हांगेले लाईव्ह पळोवन घेवन घेना हांगा देवालय सोम्याले कृपा कटाक्षाक पात्र जेवेत आयची ह्या महोन्न दिवसांत भक्तेन श्रद्धेन करतना श्री परमात्मा लागी इतलें मागूचें सोम्यान आमगेले खातीर जेवण घेवन येना अनुग्रह केलो तसलो ओढ आसती प्रत्येक समाजान सोम्याली इच्छा प्रत्येक समाज वर्गान हांगा येवका देवाला आराधन करका गंगा तटका गंगा स्नान करका आमगेले जीवन पावन करून घेवका आमगेले पित्र म्हणून घेवन येता ती आमगेले मालगड्याच्या पुरोती आमगेले रशिकुलाच्या पुरोती तांगेले खातीर जेवण घेवन येना हांगा येवन देवालय आराधना गंगा तटका स्नान इत्यादी करून घेवन धन्यता भाव पावता एक योगू संपन्न करून आमकां मालगडे स्वाम्यान दिलेलो आसा म्हणटाना योगू सर्वांनी उपयोग सर्वांनी आमच्या समाज बांधवांनी घेवका आनीक विशेष जेवण दिसाक ह्या पुण्य कालाचेरी देवाला आराधन पळोवन घेवन घेना धन्यता भाव पावका म्हूण घेवन दोन हात जोडसून सगळे समाज बांधवा लागी हांव प्रार्थना करता
वेदव्यासा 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 पाहिमा वेदव्यासा बादरायण गोविंदा
कंप्लीट नाही स्वाम्याला आता आज आत्ता गणेश मला अनाडिलो आम्ही गेलो आम्ही पुरात कन्नड आलं संस्कृत आणि के असत आहे फुडलं नाही तांकां मला त्या स्वाम्यान सौत्र ऐकून भारी सुलभ असतं संस्कृत मात्र गात तशी नव्हे वेदव्यासा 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 पाहि मां वेदव्यासा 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 पाहि मां वेदव्यासा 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 रक्ष मां वेदव्यासा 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 रक्ष मां वेदव्यासा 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 रक्ष मां वेदव्यासा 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 सगळं हे पटेल
जय जय गुरु महाराज, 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 वेद व्यास बदरी वास वरदेश जय जय गुरु महाराज, कमल वास विमलेश जगदीशने जगदंतरंग जया जगन्नाथने जगन्नाथने अगहरा करुणाकर जगदीशने जगदंतरंग जया जगन्नाथने जगन्नाथने वेद व्यास बदरी वास वरदेशने मध्व हृत्कमल वास विमलेशने विमलेशने परम पुरुष पदुमाक्षरे परात्परा परम पवन परमात्मने परात्परा परम पवन परमात्मने परब्रह्म परम पुरुष पदुमाक्षरे परात्परा परम पवन परमात्मने परात्परा परम पावन परमात्मने वेदव्यास बदरी वास वरदेशने मध्वरुत् कमल वास विमलेशने विमलेशने आदिमूल अजपिता गरुड ध्वजने उदधिशयन श्रीमाधव कमलेशने कमलेशने जय जय गुरु महाराज। पिता गरुड़ ध्वजने उदधिशयन श्री माधव कमलेशने उदधिशयन श्री माधव कमलेशने वेद व्यास बदरी वास वरदेशने
मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने श्रीश श्रीनिवास वेंकटेशने वेद ब्रह्म श्रीहरि वेदगम्यने वेदगम्यने श्रीश श्रीनिवास वेंकटेशने वेद ब्रह्म श्रीहरि वेदगम्यने वेदगम्यने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने वेदव्यास बदरिवास वेदव्यास वेदव्यास बदरिवास वेदव्यास वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने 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 वेद प्रिया वेदव्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया वेद प्रिया वेदव्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया वेद प्रिया वेदव्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया ज्ञाननिधि प्रसन्नमूर्ति ज्ञाननिधि प्रसन्नमूर्ति सुधीन्द्रतीर्थ हृदय प्रिया वेद प्रिया वेदव्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया वेद प्रिया वेदव्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया కలియుగాంతు మహావిష్ణులో అవతారు కాశీమఠ సంస్థాన శ్రీ అతివరు కలియుగాంతు మహావిష్ణులో అవతారు కాశీమఠ సంస్థాన శ్రీ అతివరు శాంతదయానిధి वेद विशारदु शान्तदयानिधि वेद विशारदु लोक कल्याण कारण श्री हरि गुरु वेद प्रिया वेदव्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया वेद प्रिया वेदव्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया
भूवैकुण्ठ पवित्र हरिद्वार भागीरथी तु भव पाप परिहार भागीरथी तु भव पाप परिहार हरिप्रिया भूवैकुण्ठ पवित्र हरिद्वार हरिप्रिया भूवैकुण्ठ हरिप्रिया भूवैकुण्ठ हरिप्रिया भूवैकुण्ठ पवित्र हरिद्वार भागीरथी तु भव पाप परिहार भागीरथी तु भव पाप परिहार मारुतिले सन्निधान सद्गुरु वृंदावन मारुतिले सन्निधान सद्गुरु वृंदावन दर्शन भाग्य दर्शन भाग्य दर्शन भाग्य अंगेले जीवन धन्य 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 वेद प्रिया वेद व्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया वेद प्रिया वेद व्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया ज्ञाननिधि प्रसन्न मूर्ति ज्ञाननिधि प्रसन्न मूर्ति सुधीन्द्र तीर्थ हृदय प्रिया वेद प्रिया वेद व्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ वेद प्रिया वेद व्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया वेद व्यास प्रिया वेद व्यास व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः वेदव्यास हरि जय जय वेदव्यास हरि जय जय वेदव्यास हरि जय जय वेदव्यास हरि जय जय
मङ्गलनगरी मायापुरी मङ्गलनगरी मायापुरी संगशिशांक घेऊन चारी संगशिशांक घेऊन चारी गंगा तीरारी बसला गंगा तीरारी बसला हरी गंगा तीरारी बसला श्री हरी गंगा तीरारी बसला वेद व्यास हरी गंगा तीरारी बसला मंगल नगरी मायापुरी मंगल नगरी मायापुरी संग शिष्यांक घेऊन चारी संग शिष्यांक घेऊन चारी गंगा तीरारी बसला गंगा तीरारी बसला श्री हरी गंगा तीरारी बसला वेद व्यास गंगा तीरारी बसला व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः वेद व्यास हरि जय जय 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 शब्द परब्रह्म पादरायणु शब्द परब्रह्म पादरायणु व्यक्त सुधींद्र गुरुले चित्तांतु व्यक्त सुधींद्र गुरुले चित्तांतु सूक्त ज्ञान अनि अभय दीवनु सूक्त ज्ञान अनि अभय दीवनु भक्तांक उद्धार कोरचे खतीर भक्तांक उद्धार कोरचे खतीर गंगा तीरारी बसला हरी गंगा तीरारी बसला वेद व्यास हरी गंगा तीरारी बसला मंगल नगरी मायापुरी मंगल नगरी मायापुरी संग शिष्यांक घेऊन चारी गंगा तीरारी बसला हरी गंगा तीरारी बसला गंगा तीरारी बसला वेद व्यास हरी गंगा तीरारी बसला व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः वेद व्यास हरि जय जय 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 सत्य सनातनु श्रीनिकेतनु सत्य सनातनु श्रीनिकेतनु सत्यवतीले वरतनय जाऊनु सत्यवतीले वरतनय जाऊनु सत्य प्रतिपाद्य सप्तर्षि धामांतु सत्य प्रतिपाद्य सप्तर्षि धामांतु सत्यात्म श्री हरि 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 वेद व्यास हरि वेद व्यास हरि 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 हरि
सत्यात्म श्रीहरि सत्यात्म श्रीहरि सत्यात्म श्रीहरि शुकांक घेवनो सत्यात्म श्रीहरि शुकांक घेवनो गंगा तीरारी बसला गंगा तीरारी बसला मंगल नगरी मायापुरी मंगल नगरी मायापुरी मंगल नगरी मायापुरी मंगल नगरी मायापुरी संग शिष्यांक घेऊन चारी संग शिष्यांक घेऊन चारी गंगा तीरारी बसला गंगा तीरारी बसला श्रीहरी गंगा तीरारी बसला श्रीहरी गंगा तीरारी बसला गंगा तीरारी बसला वेद व्यास गंगा तीरारी बसला वेद व्यास हरी गंगा तीरारी बसला व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः वेदव्यास हरि जय जय वेदव्यास हरि जय जय वेदव्यास हरि जय जय वेदव्यास हरि जय जय ದಾಸನಾಗಿಸುಯಲ್ ವ್ಯಾಸ ಶ್ರೀಶನೇ ದಾಸನಾಗಿಸುಯನ್ನ ವ್ಯಾಸ ಶ್ರೀಶನೇ ಏಸು ಜನ್ಮದ ಆಸೆಯೋ ಇದನಿ ಪೂರೈಸೋ ಏಸು ಜನ್ಮದ ಆಸೆಯೋ ಇದನಿ ಪೂರೈಸೋ ದಾಸನಾಗಿಸು ಎನ್ನ ವ್ಯಾಸ ಶ್ರೀಶನೇ ದಾಸನಾಗಿಸು ಎನ್ನ ವ್ಯಾಸ ಶ್ರೀಶನೇ ಆಸೆಗಳ ಪಾಶ ಬಿಡಿಸಿ ಧ್ಯಾಸ ನಿನ್ನ ಚರಣದಿರಿಸಿ ಆಸರೆಯನ್ನು ಎನಗೆ ನೀಡೋ ಸಾಸಿರ ನಾಮದ ದೊರೆಯೇ ಆಸೆಗಳ ಪಾಶ ಬಿಡಿಸಿ ಧ್ಯಾಸ ನಿನ್ನ ಚರಣದಿರಿಸಿ ಆಸರೆಯನ್ನು ಎನಗೆ ನೀಡೋ ಸಾಸಿರ ನಾಮದ ದೊರೆ ದಾಸನಾಗಿಸು ಎನ್ನ ವ್ಯಾಸ ಶ್ರೀಶನೇ ದಾಸನಾಗಿಸು ಎನ್ನ ದಾಸನಾಗಿಸು ಎನ್ನ ದಾಸನಾಗಿಸು ಎನ್ನ ವ್ಯಾಸ ಶ್ರೀಶನೇ महाराज गुरु महाराज जय जय महाराज गुरु महाराज जय जय
ಅಪ್ಪ ಓದ್ತೀನಿ ಅಲ್ಲಿಗೆ ಅವಚ್ಚಲ್ಲ ಸಿಟಿ ಸೈಡ್ ಅವಚ್ಚ ಸೈಡ್ ವಿಷಯಮು ದೋಷ ಸಕಲ ನಾಶ ಮಾಡೋ ವಾಸವಿಸುತ್ತ ಸರ್ವೇಶನೆ ಭಕ್ತಿ ರಸವನ್ನು ಕುಡಿಸೋ ವಿಷಯಮು ಶ್ರೀ ಹರಿಯೇ ಸಕಲ ನಾಶ ಮಾಡೋ ವಾಸವಿಸುತ್ತ ಸರ್ವೇಶನೆ ಭಕ್ತಿ ರಸವನ್ನು ಕುಡಿಸೋ ಪೋಷಕ ಶ್ರೀ ಹರಿ नडवन्दे तम्मडनामोऽपि ॐ सहस्रशीर्षा पुरुषसहस्राट सहस्रभूमिर्विशुद्धो पुरुषकेते नमस्कारयत्पूर्णयच्च पुण्यम् एतावानस्य महिमा गोध्यायान् पुरुषः आदोऽस्य विश्वा भूतानि त्रिपादस्यामवन्दिः त्रिपादोर्ध्वं पुरुषपादो सप्तास्या संप्रदेयस्त्रि सप्तस्मिधकृताः देवाय व्यञ्जनवानाभद्रपुरुषं वचुम्म यज्ञेन यज्ञमाय दन्तदेवास्तानि धर्माणि प्रधान्या आसन्न ओमिदं बलमया देव ताविदं वदस्तो येन मे स्मरावाप्य कुले जन्मकर्मणेया
Amin.
यस्य स्मृत्यात् रामोक्त्यात् को यज्ञ क्रियाशून्यं समुदायादि सत्यवदेवमण्डलं मन्त्रं नुनं क्रियाशून्यं मुख्यं धनादना यत्प्रदमया देवं प्रदमतमे कायनाय भगवते स्वभावात् योग्यस्य सर्वैश्वर्यात्मानि व्यवहारिके स्वनाम स्वयं प्राणे शिशिरतो भानुमासे शुक्लवक्षे रश्म्यां दिवासराः सम्यवासे प्रायां शुभचन्द्रे शुभयोगे शुभकर्म एवं प्रविशेष विशिष्टायां शुभमोदाचार्येण परमात्मने नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहनं समर्पयामि आसनं समर्पयामि पात्रं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि स्नानं समर्पयामि वस्त्रं समर्पयामि उपवीतं समर्पयामि श्रीगन्धं समर्पयामि वस्त्रं समर्पयामि पुष्पाणि समर्पयामि अतनैवेद्यं ओम स्वाधूपवच दिव्याय जन्मने स्वाधीनाय नाम्ने स्वाधूपाय गुणाय वायवे ये मत बाबा ये स्टेप ये जादे मंगल विराजनं च करिष्ये ओम श्री जात श्री आदिव्याय श्रेयो
यज्ञमाय जन्तदेवासानि धर्माणि कर्माण्यासन् यो न पिता जरिदाय विधाता धामानि विदुरादि विश्वाः यो देवाना आनन्दधाय कलिवन्तं रक्तमरायन्दिन्या विश्वदश्चक्षुर विश्वदोमुखस्वाद संभाभ्यान्मादिनं वरते त्यागाभ्यमीनयन्ते वैकः यागाजमानानि यज्ञासारभानि च तान्तान्रक्षन्ति पुनश्चन्देवते समेकामान् पापानानि सिद्धात्मावायुमन्द्रायो शरणागतवत्सलान्यथा शरणं नास्ति तमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन जनार्दनपरमात्मने महादक्षिणां समर्पयामि नमो स्वरन्ताय सहस्रमूले सहस्रपादाय सहस्रनामे पुरुषाय सहस्रनामं समर्पयामि यन्मया भक्तियुक्तेन पत्रं पुष्पं फलं जलं निवेदनं नैवेद्यं तद्ग्रहाण अनुकम्पया आवाहनं न जानामि वाचनं पूजां चैव न जानामि क्षम्यतां पुरुषोत्तम मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं जनार्दन यत्पूजितमया देव परिपूर्णं तदस्तु मे गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगता सम्पत्तिः पुण्योऽहं तव दर्शनात् पुण्योऽहं तव अर्चनात् पुण्योऽहं तव भजनात् परमात्मने नमः प्रार्थनां समर्पयामि कायेन वाचा मनसेन अध्यात्मना वाक्यकर्मणा करोमि यत्सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि वर्तमाने व्यवहारिके शुभतत्नाम संवत्सरे उत्तरायणे शतोः मासे शुक्लपक्षे दशम्यां मध्यवासरः इन्दुवासविष्टायां श्रीकृष्णप्रेरण्या श्रीविष्णुप्रीत्या तस्मैकां सर्वेषां महाजनानां क्षेमस्थैर्य विजय धर्म अर्थ काममोक्ष चतुर्विध पुण्यपुरुषा सिद्धार्थं श्री देवालयालयश्रमाण श्री वेदव्याससन्निधौ प्रतिवर्षे कर्तव्यः प्रतिष्ठावर्धन्ति महोत्सवाङ्गत्वेन पञ्चमदिने करिष्यमाण स महाविष्णु प्रसाद अनुग्रह सिद्ध्यार्थं श्री देवता पूर्णकला सानिध्याभिवृद्ध्यर्थं करिष्यमाण लघु विष्णु हवनेन भगवान् तसदा श्री हरि कृष्णार्पणमस्तु मंत्र मध्ये क्रियावते विष्णु स्मरणपूर्वकं यत्किञ्चित् यत्करोषि यजस्नासि यज्जुहोषि ददासि यत् यत्कवस्यति कौन्तेय तत्कुरुष्वदर्पणं कृष्णार्पणमस्तु ओम नमो ब्रह्मण्य देवाय गो ब्राह्मणिकाय जगदिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः रामाय रामभद्राय रघुनाथाय नाथाय सीताय पते नमः
महाविष्णुं जलदं सर्वलोकं नरसिंहं भीषणं भद्रं कल्याणादुर्गात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः येन कमले धारयन्ति देवी विद्युते कमलकान्तिं स्वच्छनीलाम्बासं कलकलितकारं स्वक्षमालादधानं कलशमृतपूर्णं शूलहस्तं ददन्तं त्रिवन्दे मृत्युमहेशं मनोजवं मारुतविवेकं देव्यं बुद्धिमतां श्रीरामदूतं शिरसानमामि गुरवः साक्षादिष्टं देवं श्रीपते आचार्य श्रीमदाचार्य सन्तु मे धन्मनि विशेषंगा भारत देशाचं उद्धार जामका मात्र ते समाज उद्धार जामका सनातन धर्माचं भारत अंग सर्वही वेद विभाग को वेदार्थ निर्णायक ज्ञान ब्रह्मसूत्र इत्यादि सर्वे निर्माण को अनुग्रह वेदव्यास स्मरणार्थ ये पावन ज्ञान हरिद्वार क्षेत्रात वेदव्यासा प्रतिष्ठापन करून 35 वर्ष जाते या वर्षा विशेष जाऊन प्रतिवर्षा मणकीची आचरण करून 5 दिवसांचे हवन की स्तोत्र पारायण दोन्ही तर करून घेतलं विशेष जाऊन त्यासाठी आमच्या स्वाम्यांनी विशेष प्रेम देऊन आमच्या सगळे सारस्वतांनी एकत्र जाम काम स्वाम्यांनी करून दिल्याने स्वाम्याला आदेशाप्रकारे विश्वास सारस्वता एकडे संकटाने कोर्जन चुकत संकटनेचे जलनी अभिमुख्यात विशेष जाऊन 2 दिवसांक प्रथम 2 दिवसांक विशेष जाऊन कधी संमेलन की इत्यादी सर्वे जले त्यावेळे चित्रापर स्वाम्यान जलनी उपस्थिती असतो विशेष जामकानी जलनी 5 दिवसांक तुझे विशेष समाज उद्धार जामका सगळे सारस्वता उद्धार जामका त्यांनी जलनी विशेष जाम तुझे सेवा सर्वे केलेलं सर तीन स्वीकार करून विशेष जाम अंगर सगळे सारस्वता विशेष अंगर समाज उद्धार कुर्दिम का विशेष गरीब प्रकुर्दिम का दय निरंतर असते जाम का विशेष जाम ज्ञान आणि अभयदिमच्या अवधारपून देऊ आमचं सर्वांक ज्ञान आणि अभयदिम विशेष समाज आम्ही प्रीती ऐक्यमत्र दिन तुझ्या सेवकोची तशी धर्मा सेवकोची तशी भाग्यवृद्धी करून सर्व विषयांची बरे प्रकुर्दिम काम प्रार्थना करतो वेदव्यासा बादरायणा गोविंदा गोविंदा माधव हार पेट बघा जगन्नाथ कामानंद आहे ठीक आहे वाचून अशी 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 आरामचं
Ayo rumes. शास्त्र अगला आज वेला प्रतिष्ठा होते दिशु को मेरे पूरा मठ आल विशेष अगला आनो पंजाब कोट कुछ कर ना आने के लास्ट बार आने लगे हुए थे अब इस तक 40 वर्ष नहीं 40-50 वर्ष थे जो रे वन को बात करते यार bukan kalau bukan berjini nama kan ya bukan dia tahu bukan berapa dolar itu bukan ya Ganesha Shankar Bhatma bukan यार ये मुकारी हमको गोर स्नार दूंगा बड़ा ले ये मुकारी गोर स्नार हाँ दिल्ली जाए हाँ जाए क्या ये नाम जाए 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 किरण में मुकरे मुकरे जाए Bombay is that? जय जय गुरु महाराज की जय। गुरु महाराज जय जय गुरु महाराज जय जय गुरु महाराज व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः वेदव्यास हरि जय जय वेदव्यास हरि जय जय वेदव्यास हरि जय जय वेदव्यास हरि जय जय मंगलनगरे मायापुरी मंगलनगरे मायापुरी संग शिशांक घेऊन